स्वप्नांच्या पलीकडे। हे बघ, आधी पोटोबा आणि मग विठोबा। अरे असं बघतोय काय माझ्याकडे? मी मनापासून सांगतोय अगदी, किंवा पोटातून सांगतोय असं म्हणत। घे। मला एक सांग, ही जी मी दिवस रात्र मेहनत करतोय ती कशासाठी? पोटासाठीच ना। मग झालं तर हे बघ, ते रिकाम ठेवून आपल्याला काही करायचं नाही। आणि कसं आहे, अरे आमच्यासाठी काम करणाऱ्या लोकांची काळजी आम्ही नाही करायची, मग कुणी? सैन्य पोटावर चालतं राजा, त्याला उपाशी ठेवून राज्य नाही चालवत आहेत। आणि हे काय तू नुसतो उभाय? ठीक आहे सर, तू घेऊन आलाय। हो बर, मग तू घे, पिझ्झा घ्या। तुम्ही सर्व करता सर, आम्हीच। अरे तुम्ही घ्यालच, पण मग तुम्हाला खिलवण्याचा आनंद मला कसा मिळणार? सर ऑलरेडी तुम्ही आम्हाला खूप काही ऑफर करते, निदान हे तरी आमचं आम्हाला वाढून घेऊ दे ना। तन्मय, काय आहे, ऑफर करताना नेहमी स्वतःच्या हाताने ऑफर कराव, नाहीतर ऑफर केलं जात आहे म्हणून समोरचा घ्यायचं थांबतच नाही। अरे बाबांनो, पण हे तुमच्या करता लागू होत नाही, कारण हे सगळं तुमच्या करताच आहे, तुम्ही हवं तेवढं खा। कसं आहे श्रेयस, हे जे हे ऑफिस आहे ना, हे माझं घर आहे, आणि माझ्या घरी आलेल्या लोकांना मीच सर्व करतो। घ्या। अरे आणि तुम्ही उभे का? बसा बसा, बसून खा आरामात। थँक्स सर। सावकाश पोटभर खा। सर आता तुम्ही आम्हाला सांगा की ह्या पुढची स्टेप नेमकी कोणती असेल, म्हणजे टेंडर आणि खा ना आधी निवांत, कामाचं मग बोलू म्हटलं ना मी। हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, एका वेळी एकच काम करायचं कधीही। सर हे राहत नाही म्हणून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, विचारू का? तुम्हाला भूक लागली आहे हे मला कसं कळलं? हो ना सर, आणि मी तुम्हाला विचारणार आहे हे कसं कळलं तुम्हाला? अरे तुझ्या चेहऱ्यावर लिहिलं श्रेयस। आणि आता तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर, मला कसं कळलं हे महत्वाचं नाही, मला कळलं हे महत्वाचं आहे। आणि आता तुम्हा दोघांनाही हे कळलं असेल की तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात काहीही बोललात तरी मला ते कळू शकतं, अगदी मनातल्या मनात असलं तरीही। मानसी काय पण उशिरापर्यंत तू वरांड्यामध्ये काय उभी आहेस? हा अगं चलात हो, चलात हो। काय दरवाजा ठेवले उघडे, मच्छर नाही येणार आतमध्ये, आतो चल लवकर चल। अगं दादा बघ ना, कधीचं गेलाय अजून आलं नाही, त्याची वाट पाहते। माहिती आहे मग, तू येईल त्याच्या वेळेत। आई आता खालून देवाला नमस्कार करून येतील, तुला या अशा अवस्थेमध्ये पाहिलं नाही, इथे अशा वैतापतील चिडतील तुझ्यावर, मग कळेल। दोन दिवस बसशील तोंड एवढी सग घेऊन। चल तिला काय, नेहमी वैतागलेलीच असते, संधीच हवी असते तिला,
म्हणून काय तू त्यांना बोलायची संधी देणार आहेस का? अरे चल ना मुकाट्यानं, चल ना, हो ना आत याय, जरा थांब गं. अगं कश्मीरा, तिचा मेसेज आलाय. काय एवढा मेसेज आला, दाखव. अगं ती ती सिंगिंग कॉम्पिटिशन मध्ये सिलेक्ट झाली. मस्त ना, थांबा मी आले. काय काय झालंय इथे लागलं कुठे? काय ग मानसी, काय झालं? धावत धावत काहीतरी सांगायला आलीस ना मला? काय नाही, सांग ना काय झालं. अच्छा सिक्रेट, अच्छा चांगलंय, जाऊ मग मी. कळलंय ना तुला, मग कशाला विचारतेस? नाही मी स्वतःहून कसं सांगू ना माझ्या मोठ्या बहिणीला, ती आहेच ब्रिलियंट. जास्त शांतपणा करायचं नाही माझ्या समोर, तुझी मस्ती उतरवायला थोडाही वेळ लागणार नाही मला. चुकून कधीतरी माझ्या हातात सापडलीस ना तर तुझं काहीतरी वेगळंच सुरू होतं. मला काहीतरी सांगायला आली होतीस ना, काय झालंय? बघ काय, ज्या गोष्टीची वाट बघत होते ती गोष्ट घडली. अगं स्वप्नीचा मेसेज आलाय, नोकरी लागली महिनी त्याला. तू येतोय परवा, बघ आता सगळं व्यवस्थित करेल तो. टेन्शन घेलाय, टेन्शन घेलाय, मस्त ना. मी म्हटलं होतं ना तो सगळं व्यवस्थित करणार, आता कशाचीच भीती नाही बाबा. काय झालं, काय झालं का बघतेस? तुझा अजूनही विश्वास नाही आहे का? तुझा आहे ना, मग माझा पण. सगळं तुझ्या मनासारखं होत. अजून काय हवंय का? नक्की नाही, नको. ओके चला मग कामाला सुरुवात करूया. ही पाहिली, आपण ज्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट साठी टेंडर भरलंय त्याच्याशी संबंधित अधिकाऱ्यांची नावं आणि नंबर या फाईल मध्ये आहेत. हा, त्या प्रत्येकाला फोन करायचे. बर, आणि आणि आपल्याकडून गुड लक म्हणून त्यांना काहीतरी पाठवायचं प्रत्येकाकडे. गुड लक सर, कळलं नाही म्हणजे? अरे गुड लक म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर एखादं चांदीचं नाणं वगैरे. काय आहे, अरे आपलं काम करत असतात ते, नातं तयार करावं लागतं त्यांच्याशी म्हणून. सर पण म्हणजे एका अर्थाने आपण त्यांना लाज देत नाही आहोत. अजिबात नाही श्रेयस, ही फक्त एक आठवण आहे. ते आपल्यासाठी काम करतायत म्हणून कृतज्ञता दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. गुड लक, आम्हाला लक्षात ठेवा एवढं सांगण्यासाठी छोटीशी भेट, दॅट्स ऑल. हा विचार अजिबात करू नकोस, मी तुला काहीही चुकीचं करायला सांगत नाही आहे श्रेयस. सर एक विचारू का, म्हणजे राग येणार असेल तर सर हे करणं गरजेचंच आहे का? बिझनेस करायचा आहे ना, मग हे जमवावंच लागेल. आधी पाण्यात उडी मारायची आणि मग आता हातपाय मारायलाच हवेत का, असं विचारण्यासारखं आहे श्रेयस. अरे दुनियादारी आहे ही, यू हॅव टू फॉलो सम रूल्स. आणि मगाशी तूच म्हणालास ना की मी मार्केटमधला मोठा मासा आहे म्हणून. अरे बाबा, पण माझ्याशिवाय इतर अनेक शार्क मासे आजूबाजूला फिरत आहेत. अंटार्क्टिका ग्रुप, सुरी ब्रदर्स, परांजपे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज कडनं गुड लक कधीच पोहोचलं असेल. आणि म्हणूनच
जर त्यांनी तुम्हाला गिळून टाकायला नको असेल तर हात पाय मारावेच लागतील. ठीक आहे सर. सर उद्याच आपल्याकडून गुड लक कॉइन्स पोहोचतील सर. गुड. केवढे डास आले घरा. कोण मोठे मोठे डास आहेत. दरवाजे उघडे ठेवले होते काय ग. बोल ना आता. हिने दरवाजा उघडला. लिटरली 2 मिनिटं होत उघडे दार. बघितलं का 2 मिनिटांमध्ये 200 मच्छर आत आले. मोज बघू. आता वाघ आला बघता आहेत का. त्या कबड्याच्या वरच्या खाण्यात आहेत बघ कॉइन्स. काय तुमच्या ला. आणि त्यातली एक अगं मयुरेशला पण देऊन दे. त्यांना गरज वाटली ते लावतील ते. तिथे मी घेऊन देते. मी घेते ती अनविता बहिणी काहीतरी बोलत नसेल उगाच. हिला बारीक पुळका डाकट्या बहिणीचा. काहीच कसं बोलले नाही ओरिजिनल कागदपत्रांबद्दल. म्हणजे अजून कोणाच्याच लक्षात आलं नाहीये बहुतेक. बर आहे. पण असं कसं होईल. कारण मग जर कोणाच्याच लक्षात आलं नसेल तर पेपर्स नाहीसे झालेत ते गेलेत कुठे. मयुरेश ऐक ना. काय ग. आज घरात कोणी काही बोलले का रे. कोण ग कशाबद्दल. म्हणजे वैद्यही परत घरात आले ना. तसं रामायण रोजच घडतंय घरामध्ये. पण आज कोणी काही बोललं का. अगं रोज त्याच विषयावर कोण कशाला बोलेल. अगं हो खरं बोल विचारायचंच राहिलं. तू तर मगाशी SMS काय केला मला इथून बाहेर. मला काय कळलंच नाही. मयुरेश कमाल आहे तुझी. त्यात न कळल्यासारखं काय होतं. धन्य आहेस तू तर. नाही म्हणजे असेल मी धन्य. पण तुला काय म्हणायचं होतं ते तरी सांग. अरे मला असं म्हणायचं होतं. हे बघ श्रेयसच्या लग्नामध्ये सगळे खिसे झाडून मोकळा झालायस तू. आता मानसीच्या लग्नात सुद्धा सगळं दान करू नकोस म्हणजे मी येवली. हळू हळू ना जरा. तरी जबाबदारी घ्यायलाच हवी ना. प्रत्येक वेळी तूच का जबाबदारी घ्यायचीस रे. अनु काय शुकशुक काय. बाकीच्या ना घेऊ दे ना जबाबदारी. श्रेयसला घेऊ दे ना जबाबदारी. बायकोला परत आणायचं होतं तेव्हा कसे काय 5 लाख रुपये अचानक उभे राहिले रे. आता बहिणीच्या लग्नात सुद्धा कुठून तरी पैसे आण म्हणावं. तसं झालं तर आनंदच आहे. एक मिनिट मयुरेश. तसं झालं तर नाही तसंच व्हायला पाहिजे. एक काम कर. घरच्यांनी कोणीही विचारलं ना की मानसीच्या लग्नाचा खर्च करायचा आहे सरळ हात वर करायचे. सांगायचं माझ्याकडे पैसे नाहीयेत. प्रश्न संपला. कोणी काही विचारणार नाही नंतर. म्हण्या मी ते दास भरपूर झालं म्हणून दिलं. असं कसं होईल. तिच्या लग्नाबद्दल मी जे काही बोलले ते मानसीने सगळं ऐकलंय. पण ती त्यावर काहीच रिॲक्ट न होता तशीच निघून गेली. एक शब्दही न बोलता. काय असेल तिच्या मनात.
करायचंच नाहीये लग्न मला. खर्च कुणी करायचा प्रश्न येतोच कुठे. हो का चिडचिड करते, काय झालं तुला? वहिनी परत काही बोलल्या का? दुसरं काय असणार आहे? दुसरं काही येतं का तिला? डोकं भिरवलंय माझं. काय झालं? मला शांत होऊ दे प्लीज. तुम्ही दिसाल क्या वाद आहे. तुम्हा दोघींना मला काहीतरी खूप महत्वाचं सांगायचंय. आणि असं तुम्ही दोघी जात ज्या घरात आता तरी ज्या माझं ऐकून घ्याल शांतपणे. हे बघ दादा, चांगलं काहीतरी असेल ना तरच सांगा. प्रॉब्लेम ऐकून कंटाळा आलाय मला. चांगलं म्हणजे अरे खूप चांगलं आहे, बेस्ट. मी ना एका खूप चांगल्या माणसाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. त्याला भेटून ना मला खूप असं पॉझिटिव्ह वाटतंय यार. श्रेयस, तू सांगत होता ज्यांना भेटायचं आहे तेच का? करेक्ट, माझे बॉस संजय गायधनी. काय माणूस आहे तो? हा हा हा, एक तर त्याच्या फील्डमधला तू दादा माणूस आहे, हार्ड कोर बिझनेसमॅन. शिवाय तो माणूस पण खूप चांगला आहे. बघू ना, हे कॉम्बिनेशन आहे ना हे फार रेअर असतं. चांगला माणूस प्लस चांगला बिझनेसमॅन, खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून. खूप छान वाटते मला त्यांना भेटून. म्हणजे थोडक्यात तुमचं ट्युनिंग उत्तम जुळलेत हो ना? बेस्ट जुळलंय. मी खूप शिकणार आहे त्यांच्याकडून. मला ना अशाच माणसाबरोबर काम करायचं होतं. म्हणजे तुझं काम झालं ना? व्हेरी गुड. ही तर फक्त सुरुवात आहे वैदू. आगे आगे देखो होता है क्या. संजय सरांना बिझनेसची नस आणि नस माहिती, आणि त्यांच्या हेल्पने सपोर्टने मी माझी दुखरी नस बरी करून घेणार आहे. वैदू, मी एक गव्हर्नमेंट टेंडर भरलंय कम्प्युटर स्टेशनरीचं. फार मोठं काम आहे हे. जर एकदा मला मिळालं ना बॉस, मग माझ्यावर बघावं लागणार नाही. फक्त ते टेंडर मला मिळालं पाहिजे. ते टेंडर मी मिळवणारच. आणि असंही एकाचा हिशोब चुकता करायचा आहे. कोणाचा हिशोब चुकता करायचा श्रेयस? कोणाचा नाही ग. वैदू, बघ मला तुझी खूप मदत लागणार आहे. प्लीज मला सपोर्ट कर, आय नीड यू. श्रेयस, तू काही काय वेडी आहेस का? काही चुकीचं लागणार नाही, फक्त माझ्या बरोबर कायम राहा. चला जेवण घ्या. जेवायला बनवलंयस का तू? वैदू, मी खाऊन आलोय. दादा, तू हे जे काही करतोस ना ते फारसं काही कळलं नाही मला, पण तुला ऑल द बेस्ट. तुला सर्व काही मिळो अशी मी प्रार्थना करणार आहे देवाकडे रोज. चल आता बाय, मला झोप आली. मी चालले झोपायला. गुड नाईट. गुड नाईट. बाय. गुड नाईट. गुड नाईट. तुला काय सांगू मानू, तुझ्या बहिणीचं प्रेम रोज मिळालं तरी खूप आहे. श्रेयस, बिछाने आणत मारली कळ. उद्यापासून शहाला काट शह बघत राहा तुम्ही श्रीनिवास परांजपे. आता तुमचा काउंटडाऊन सुरू. सोनाराकडे जायचंय ना, अंगठीचं माप द्यायला रे. हा हा हा. अरे पैशाचं कसं करायचं? नाही तुम्ही दोघं सांगा. पैशांचं ना, मग त्यात काय एवढं. मी 10,000 ऍडव्हान्स देऊन टाकतो ना लगेच आता. हा उरले 10-12, बस तेवढेच लागतील. मग देईल ते आजी. दादाला नाही जमणार, आणि जमलं तरी वहिनी जमू देणार नाही.